नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे तळलेले मांदेली मासे. मांदेली मासे मी साफ करून धुवून घेतले आहेत. मासे धुतल्यानंतर अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद लावून घ्यायचं आहे. इथे 5 कोकम 1 चमचा पाण्यामध्ये 5 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहेत. 5 मिनिटं भिजवलेली कोकम मिक्सरच्या भांड्यात घालायची आहेत. त्याचबरोबर 1 हिरवी मिरची घालायची आहे. ही कोकम आणि मिरची वाटून पेस्ट बनवायची आहे. ही कोकमची पेस्ट मांदेलीला व्यवस्थित लावून घ्यायची आहे. दहा मिनिटसाठी झाकून ठेवायचं आहे. इथे मी 3 चमचे तांदळाचं पीठ आणि 2 चमचे बारीक रवा घेतला आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मालवणी मसाला घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पॅनमध्ये 6 चमचे तेल घालायचं आहे. मांदेलीला कोकमच्या रसामध्ये ओलं करून तांदळाची पिठी लावून घ्यायची आहे. तांदूळ आणि रव्याचं मिश्रण चांगलं दाबून लावायचं आहे. अशा प्रकारे पॅनमध्ये राहतील एवढी मांदेली घालायची आहेत. दोन मिनिटांनी मांदेली परतवून घ्यायची. मासे परतताना तांदूळ आणि रव्याची पिठी निघणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सगळी मांदेली परतल्यानंतर त्यावर झाकण ठेवून 2 मिनिटं शिजू द्यायचं आहे. 2 मिनिटांनी झाकण काढून पुन्हा मांदेली परतवून घ्यायची आहे. सगळी मांदेली परतून घेतल्यानंतर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटांनी झाकण काढल्यानंतर मांदेली चांगली आतपर्यंत शिजली आहेत आणि छान फ्राय झाली आहेत. आता ती आपण प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. पॅनमध्ये शिल्लक राहिलेला आणि जळालेला रवा आपल्याला काढून घ्यायचा आहे. पुन्हा पॅनमध्ये 5 चमचे तेल घालून उरलेली मांदेली तळून घ्यायची आहेत. पुन्हा याच प्रकारे तांदूळ आणि रव्याच्या पिठामध्ये मांदेली चांगली कोट करायची आहे दाबून आणि नंतर पुन्हा पॅनमध्ये घालायची आहे आणि तळून घ्यायची आहे.
सेम याच पद्धतीमध्ये पुन्हा आपल्याला मासे पलटवून पुन्हा 2 मिनटं शिजत ठेवायचे आहेत आणि हे मासे तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व मांदेली तळून झाली आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मांदेली मासा छोटा असला तरी चवीला खूप छान असतो. छान टेस्टी असे मांदेली मासे तळून तयार आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.